मित्रांनो, लेखनामध्ये अलख नावाचा प्रकार फार छान आहे. अलख म्हणजे अगदी छोटीशी कथा किंवा छोटासा प्रसंग. या अलखमध्ये ज्या गोष्टी आपण लिहितो किंवा ज्या गोष्टी वाचतो त्या छोट्या गोष्टीमध्ये मोठा संदेश असतो. मी शैलेश तुमचं स्वागत करतो कथा 2 ओळींची या कथासत्रामध्ये. अलखमधला आजचा पहिला प्रकार आहे छोटी भयकथा. मध्यरात्री विना हेल्मेट मुख्य रस्त्यावर गाडी चालवणाऱ्या तरुणाला अडवत पोलिसांनी विचारलं, कुठे फिरतोय रे एवढ्या रात्रीचा? त्यावर तो मुलगा म्हणाला, माझी एक गोष्ट इथं पडली मगाशी, ती शोधतोय. गोष्ट? कसली गोष्ट? तुला माहीत नाही का इथे मगाशी अपघात झालाय? चल पळ इथून. तेच तर ना साहेब, अहो मगाशी अपघात झाला आणि न बघताच उचलून नेलं. त्यात माझा एक डोळा इथेच कुठेतरी पडलाय, तोच शोधतोय. समाप्त.